व्हर्जन्स असतात हे, असे थोडे लक्ष द्यायचे. कोकणात शिरलं तर हा गाणं लागलाच पाहिजे. कल्याण सकली सोन्याची ही पडी कोणाची, कल्याण सकली सोन्याची ही पडी कोणाची, इसकी यादा मेरा दिल ले गई ही पडी कोणाची, कल्याण सकली सोन्याची ही पडी कोणाची. आता पुढे जाऊन एक टनल येणार आहे. टनल तुम्हाला दाखवतो. ह्याच्यामुळे आपले घाट वाचले. नाही तर हा जर टनल नसता, म्हणजे टनल बनवला नव्हता, तेव्हा मग फिरून जायला लागला असता. आमच्या हातात आज पिशव्या असत्या आणि आम्ही घरातनं 6 पिशव्या आणले उलट्या करायला. आता समोर तुम्हाला टनल दाखवतो बघा. मी येताना पण सुद्धा टनल दाखवला होता तुम्हाला. हा आता मी पहिल्यांदा बघते. स्पीड लिमिट इकडे 30 ची दिली आणि लाईट्स लावून ठेवायचे आपले. यावर लाईटच नाही आहे. तू आलेला लाईट होते ना रे. टनल बघा आय गेस एक मिनिटाचा आहे, पण चांगलं आहे. ह्याच्याने आपला प्रवास तरी घाटामधून होत नाहीये. सुखाचा प्रवास. परवा मी जेव्हा आलो होतो तेव्हा लाईट्स होते, आता लाईट्स नाही. तर इथे तुमचे जे पार्किंग लाईट्स आहे ना ते चालू ठेवा गाडीचे, कारण ते गरजेचे आहे तिकडे पार्किंग लाईट्स लावून. आणि सर्व पुढचे हेडलाइट्स पण लावून ठेवा. GPS सिग्नल लॉस्ट. आई आमचं टनल आलं आहे. बंद कर. येस, आता लाईट्स आहेत बघा इकडे, बरोबर आहे ना. हो. ते मध्येच फक्त थोड्याशा पॅचसाठी लाईट्स लावते. आणि कमीत कमी 1 मिनिट ड्रायव्हिंगचा हा टनल आहे. म्हणजे तुम्ही विचार करा बोगदा किती, म्हणजे फिरून किती यावं लागलं असतं मग आपल्याला वरतून. आता एंड होईल टनल. आलो आम्ही बाहेर. डोळ्यावर ऊन पडलं की एकदम हे होतं ना. आता ना असं एकदम काळोखात गेलो होतो, मस्त डीम लाईट मध्ये, असं झोपेच्या मोडवर गेलो होतो. आणि अचानक लाईट आली ना, त्यावरती जरा हे झालं. पाठचे सामान पण उडाले. माणसं पण उठले. चला आता अजून 140 किलोमीटर आहे आणि 3 तासाचा प्रवास आहे अजून. 3 तास. आम्ही बरोबर 6:30-7 पर्यंत पोहोचू घरी. आता समोर बघा खेड 19 किलोमीटर आहे आणि रत्नागिरी 196 किलोमीटर आहे. म्हणजे आता 20 किलोमीटर मध्ये आम्ही खेडला पोहोचतोय. आणि गाणं आहे का, कसा काजल. आता बघा हे आपण खेडला पोहोचलोय. खेडला एंटर केलंय आपण. एकदम मस्त. हो ते वेग आणि हे वेग मस्त एकदम प्रवास सुरू आहे आमचा. मला वाटतं 6:30-7 पर्यंत आपण घरी पोहोचू. मध्ये एक काम आहे, ते काम करून मग जाऊया घरी ना. इकडे बघा हा खेडचा
टोल नाका ते सुद्धा बंद आहे. चला, चांगली गोष्ट आहे. गाणं लावूया. लांजा 153 आणि रत्नागिरी 143. बापरे, कसं बघा किती मोठं आहे. आणि त्या साईडला बघा एकदम घाट सारखं मस्त एकदम. असं समोर धोकं पडलं. चला, आता समोर बघा सावर्डे 20 किलोमीटर, गोवा 351 किलोमीटर. आता सावर्डे. तर हे बघा, हे आता आपण चिपळूणमध्ये आहे. आता इकडून त्याच्या पुढे आपण जाणार संगमेश्वर 1 तासाने आणि बरोबर मग अजून 1 तासाने रत्नागिरी. बरोबर अजून 2 तासाचा आमचा प्रवास आहे. आता जरा पब्लिक सुस्त झाली आहे. जेवलेलं सर्व अंगावर येत आहे वाटतं. आई झोपली, मग काजल झोपणार. काजल झोपणार तेव्हा मी पण झोपणार. म्हणून मी नाही झोपणार. हा, आणि उद्या न्यूजपेपर मध्ये चला, चाललेली आहे गाडी. ओनली 84 किलोमीटर लेफ्ट आणि 1 hour 50 minutes म्हणजे 2 तासाचा प्रवास राहिलेला आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. मस्त बघा. आता जरा कॉफी पियाला आम्ही थांबलो आहे. 1 तास अजून आहे ड्रायव्हिंग करायला. चल गाडी. हे परत यायला लागेल. गरम आहे. गरम आहे तो, म्हणून थांबलो. बघा, कॉफी प्यायला थांबलो आम्ही. क्या तुम्ही सर्व चहा पिणार? क्या कॉफी पिया. चला, आता जरा चालायला जरा बरं वाटतंय. बसून बसून कंटाळा आला. बघू, मी अशी घेत नाही. मी अशी घेत नाही, पण जरा झोप उडवायला. ती आपली कार. हां, परत साईडला करूया असं. बस, पडदे बिडदे पण आम्ही लावून घेतले आहेत बघा. सनसेट होतोय बघा. चला, आता पुढे बघा, आपला अजून एक टोल येतोय आणि तो सुद्धा टोल बंद आहे बघा. लोक इकडे कशाला थांबले? म्हणजे रत्नागिरी टू मुंबईला येताना काही टोल लागत नाही, पण मुंबई टू रत्नागिरी जाताना पण टोल लागत नाही. ओके, आणि बॅक टू अवर सॉंग्स. आम्ही एकदम जे पहिलेचे गाणे, जुने गाणे तेच ऐकतो. एकदम छान वाटतं. इस दिल में क्या है, इस दिल में क्या है, इस दिल में क्या है. अभी इस दिल में सब चिकन गया है. इस दिल में क्या है. कॉफी आली. कॉफी, बरोबर. आता आम्ही कॉफी घेतली. जरा जरा ना असं झेंबायला होत होतं, तर कॉफी घेतली. कॅफाईनने कसं जरा झोप उडते ना. येस. आता आमचं बरोबर 60 किलोमीटर राहिलेलं आहे, फक्त 60 किलोमीटर्स. चला,
चला आता आम्ही संगमेश्वरला पोचलो आहे. संगमेश्वरला किती वाजले काजल? 5:45. आता मध्ये चहा आणि जेवणासाठी थांबलो होतो ना, तर 5:30ला पोचलो असतो. संगमेश्वर इकडे बघा, संगमेश्वर आहे सर्व. काजल आणि काजलच्या मम्मीला कॉंग्रॅच्युलेशन. एका जाग्यावर 300 किलोमीटर पर्यंत चालेपर्यंत बसण्यासाठी हे सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. इथे उलट्या सुलट्या एवढ्या तुम्ही 4-4, 5-5 पिशव्या घेऊन आलात. आमचे 6 पिशव्या वाचलेले आहेत. आमची 6 पिशव्या आता आम्ही कचऱ्यासाठी दगडी आणि माती भरू. त्यावरती काय करणार आहे? मध्ये आम्ही दगडी आणि माती भरू आणि गुलाबाचं झाड लावू आणि आम्ही जे आवळे आणलेले आहेत त्यांचे लोणचे टाकू. हो, आवळे आणले. आम्हाला मम्मी बनवणार आहे. तर सिनेक व्ह्यूज बघा, पण धाडधूड होत आहे सर्व इकडे. संध्याकाळ व्हायला आली. डस्ट आले ना वायपर. येस, आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता थोडस अर्धा 1 तासात आम्ही पोहोचतोय घरी. समोर बघा एकदम मस्त सिनेक व्ह्यू दिसते तुम्हाला. त्यावरून आमची ड्रायव्हिंग मस्त एकदम थंड. एसीची पण गरज नाही आता संध्याकाळच्या खिडकी उघडल्यानंतर. आता आम्ही नॉन एसी. थंडी हवा. जेव्हा ड्रायव्हर बोलतो ना सिनेक व्ह्यूज बघत जावा. थांबा, आवाज नाही येते. जेव्हा ड्रायव्हर बोलतो ना सिनेक व्ह्यूज बघत जावा, एकदम मस्त तेव्हा समजायचा ड्रायव्हर दमलेला आहे. हळू जातो रा. मस्त एकदम गाड्या बिड्या येताना हायवे. ड्रायव्हरला झोप आली आहे. आमचा चिक्कू कुठे आहे? बुबू कुठे होतो मी 2-3 दिवस? बुबू, अरे रे बिचारे काळू. हे आमचे 3 पिल्लू आले. चिट्टू नाही, या ते माझ्या अवतीभोवतीच फिरतात. बघा बरोबर आम्ही 6-6:30 आहे. थोडं काम होतं ते करत होतो. या बॅग बी काढूया. या पहिले या, आम्ही काढूया. या चला, आम्ही व्यवस्थित सक्सेसफुली पोचलो आहे. मम्मी, कारचा प्रवास ना भरपूर सोपा आहे. फक्त माझा आता म्हणजे एकदम सोपं आहे. या आता डायरेक्ट 1 वर्षाने आलात. गेल्या वर्षी तुम्ही होतात. 1 वर्ष झाला. पिंक येल्लो भेटले. आवाज नाही देत, आवाज मध्ये बोलत पण नाही. आई येते ना का आल्यावर म्हटलं आशीषला करीत ना मी तिला तेच बोलते, अगं आईला फोन कर. किती त्या बंगल्याच्या गेलेलो आम्ही. बसा. छान आहे तो बंगला. या बाईने मस्त टी-शर्ट घातलाय. येस, बसा. चिक्कूला ते कॅडबरी दिली खायला. दिली. आपले पार्टी गेस्ट आहेत ते. चला, इथे बघा आमचं आता जेवण झालं. आम्ही आलो, जेवलो आणि नको आमरस नंतर आल्यावर खातो मी. आता मी काय म्हणणार की काजल तू खाते. आता तुला नाही म्हणणार मी तू खाते. आता इथे काय केलंस? हे बॉईल अंडा केला आणि त्याच्यामध्ये आहे ना भात कालवलाय. हे चिकूसाठी. तुला वाटला? मला वाटलं असंच नाही. असंच कसं चिकूसाठी? चिकू खात नाही होता ना काय. मग त्याला बॉईल अंडा दिला तर बॉईल अंडा त्याने खाल्ला. आणि हा चिक्कू मोठा. हा चिकू काय खात नाही.
हा मस्त झोपलाय तू मस्त झोपतो. दिलू काय झोपलीस तू? झोपू दे ना. दिलू कुठे जाणार आहे तू? पप्पी दे नको. आणि ते बघा आमच्या साडू साहेबांनी आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे. हे आमच्या जिजूंनी नाही सॉरी साडूंनी त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे प्रेस्टिजचं टोस्टर. हां हां तर उद्यापासून तुम्हाला सँडविच बनवून नाही देणार आहे माझ्यासाठी आहे. चला आमचे बॅग्स बघा किती होते. अजून 2-3 बॅग्स होते एवढ्या गाडीत लोड होता. दिलं त्याला. काळूचं काय करणार आहे? काळूला काय झालंय? काळूला खोकला लागलाय, ते काटा अडकलाय तिच्या घशात. न्यायला लागेल डॉक्टरकडे. हा हाय मी वाटतं. म्हटलं तेव्हा ती जास्त झाली होती, पप्पू येईपर्यंत थोडा आराम कर असं सांगितलं. ए कालू भाई बस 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 जा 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 जा. हा घशात अडकलं. हे बघ न्यायला पाहिजे. कालू तुला आता डॉक्टरकडे. चला आता बघा आपल्या पाठी गेस्ट आहेत, त्यांना आता मी आईस्क्रीम खायला नेतोय. तुम्ही सुद्धा सर्वांनी या. तुम्ही आलात की वेळ असेल तर आईस्क्रीम खायला नेऊ तुम्हाला. चला इथे लिहिलंय बघा. इथे काय लिहिलंय ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतो बघा. आता परत मी CNG भरून आलो आणि 450चं CNG लागलं म्हणजे फुल करून ठेवलं. गोल्डन रूममध्ये 2 बेड लावायचे आहेत, सिल्वर रूममध्ये 3 बेड लावायचे आहेत आणि ट्विन रूममध्ये 5 बेड लावायचे आहे. हे मी सकाळी लेट उठलो तर स्टाफला सांगायचं आहे, ते वाचून ते लोक अरेंज करतील. गोल्डनमध्ये 2 माणसं आहेत म्हणजे एक मोठा बेड लावणे. सिल्वरमध्ये 3 माणसं आहे म्हणजे एक मोठा एक छोटा लावणे, म्हणजे मोठ्यामध्ये 2 छोट्यामध्ये 1. ट्विनमध्ये 5 माणसं आहे म्हणजे एक मोठा आणि 3 छोटे लावणे. म्हणजे हे त्यांचं सकाळचं काम आहे. तू काकीला सांगितलं संध्याकाळी यायचं? नाही विसरलो. सकाळी उशिरा यायचं. नाही विसरलो. बाय बाय. बाय आम्ही चाललो. जाऊ झोपा जाऊ.